नमस्कार. आपण बघणार आहोत कोथिंबीरची वडी. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते कोथिंबीरचं काय काय आहे ते घेतलेलं तर आहे, पण तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेऱ्यानं. चालू केलं. इथं घेतलेली आहे मी व्यवस्थित कोथिंबीर, थोडीशी निसून चिरून आणि धुवून घेतलेली आहे. आणि इथे घेतलेले आहे थोडेसे ओवा, खोबऱ्याऐवजी तुम्ही हे घेऊ शकता, तीळसुद्धा घेऊ शकता. इथं घेतलेलं आहे मीठ आणि इथं घेतलेलं आहे थोडंसं लाल तिखट. इथं घेतलेली आहे हळद आणि हे घेतलेलं आहे धने पावडर. तसेच मिक्सरला थोड्याशा मिरच्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि मिरच्या जरी घेतल्या तरी पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे काय तर ठेचा एवढा व्यवस्थित बारीक नाही झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. तसेच हे एवढं पीठ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे हे पूर्ण जे साहित्य आहे हे घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ पुन्हा थोडंसं टाकते मी ह्याच्यामध्ये, तर इथं व्यवस्थित पद्धतीने हे आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं काय झालेलं आहे, पीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा जास्तीचं घेतलेलं आहे. कारण कोथिंबीरची वडी थोडी मोठी होती आणि 1 वाटीच्या हिशोबाने मी इथं पीठ घेतलेलं होतं, 1 वाटीच घेतलेलं होतं, पण ते थोडं कमी वाटलं म्हणून याच्यात पुन्हा घेतलेलं आहे. हे पीठ जे आहे ते आपल्याला मीडियम प्रमाणामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये आपल्याला एक परात किंवा प्लेट जी पण बसेल ते ठेवायचं आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर माझ्या कुकरची आपल्याला काय करायचं आहे, 1 कुकरची शिट्टी होईपर्यंत ठेवायचं आहे. पण माझं कुकरची शिट्टी येत नाही आहे, कारण झाकण जे आहे ते पडल्यामुळं खराब झालेलं आहे. तर मी काय केलेलं आहे, आपलं इडलीचं जे भांडं आहे ना त्यामध्ये ठेवलेलं आहे, थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि वरती झाकून ठेवलेलं आहे. बस आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित ह्याला वाफ लागून द्यायची आहे. नसता आपण काय करायचं आहे, असे एकदम घट्ट पीठ मळूनसुद्धा आपण याच्या वड्या पाडून तळू शकतो. पण आपल्याला जर हेल्दी प्रमाणामध्ये फ्राय प्रमाणामध्ये जर आपल्याला करायचे असतील तर आपण अशा करू शकतो. आणि आपल्याला एकदम कुरकुरीत हव्या असतील तर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ यूज करू शकतो. मी बेसन पीठच घेतलेलं आहे आणि मी कोथिंबीर पाहिजे तेवढी बारीक केलेली नाही, त्यामुळे कट करायला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. तर ह्याच्यामध्ये येते त्यामुळे मी आपले मोठा नाईफ जे आहे त्यानं कट केलेले आहेत. व्यवस्थित अशा उकडून घेतलेल्या आहेत आणि उकडल्याच्या नंतर आपल्याला अशा छोट्या छोट्या वड्या पाडायच्या आहेत त्याच्या. आणि वड्या पाडल्याच्या नंतर आपण या शालो फ्राय करू शकतो किंवा तळून घेऊ शकतो. आणि मी इथं खोबरं टाकलेलं आहे वरती, तुम्ही ह्याच्यावरती खोबरं नाही टाकलं तरी चालतंय. एकदम तुम्ही अशा तीळ असतील आपल्या घरी तर तीळसुद्धा ह्याला लावू शकता. तिळाने सुद्धा ह्याला छान टेस्ट येते. खोबऱ्यापेक्षा तीळ एकदम बेस्ट असतात आणि मला वाटते त्याचीच टेस्ट ह्याच्यापेक्षा जास्त भारी. पण ह्या पण खूप छान झाल्या, तर एकदम म्हणजे कडक प्रमाणामध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पण माझ्या मागे खूप घाई होती तर त्यामुळे मी जास्त फ्राय करीत बसलेली नाही, म्हणजे एकदम अशा कडक होईपर्यंत मी ठेवलेल्या नाही आहेत. आपल्या थोड्याशा परतल्या की लगेच काढून घेतलेल्या आहेत. पण टेस्ट वगैरे छान झालेली आहे आणि वड्या पण छान दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. या दिवसामध्ये कोथिंबीर सगळ्याकडेच भरपूर प्रमाणामध्ये असते. तर मी काय केलेलं आहे, तर चपात्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याच तव्यावर लगेच फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर सिजनेबल भाजीपाला आपण ज्या त्या दिवसामध्ये जो तो भाजीपाला किंवा फळे जर खाल्ले तर त्या आरोग्याला पण चांगले असतात. आणि ज्या त्या ऋतूमध्ये जो तो भाजीपाला आपल्याला योग्य प्रमाणामध्ये मिळतो तर आपण त्या खाल्ल्याच पाहिजेत. तर हे बघा मी त्या छान अशा वड्या केलेल्या आहेत, व्यवस्थित पाडूनसुद्धा घेतलेल्या आहेत. आणि तव्यावर एकदम थोडंसं असं चहू बाजूने ह्याला तेल टाकायचं आहे आणि वरतीसुद्धा थोडंसं टाका आणि एकदम कमी गॅस करून ह्याच्यावर एकदम कडक होईपर्यंत झाकून ठेवलं तरी पण चालतात. नसता मग थोडासा गॅस आपला मीडियम ठेवा, तेल थोडं जास्त टाकून व्यवस्थित पटपट फ्राय करून घ्या. कशाही केल्या तरी चालतात ह्या आणि व्यवस्थित अशा छान लागतात. आणि ज्याला तळून आवडतात ते तळून खाऊ शकतात. तर मला वाटतं एकदम तेलाचा बचाव आणि हेल्थसाठी जर म्हणाल तर फ्राय केलेल्या छान आहेत.
तर चला, आपली आपली आवड आपल्या आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.